अनिता जितेंद्र काळे, प्रभाग क्रमांक 3 नवसारी. आम्ही तिन्ही काँग्रेसच्या सीटा आमच्या निघाल्या आहे, निवडून आलो आहे आम्ही. आणि मी सर्व नागरिकांचे प्रभागाप्रती सर्वांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला माझ्यावर आमच्या तिन्ही पॅनलमधल्या यांच्यावर दर्शवलेला प्रेम, त्यांचं खूप खूप आभार मानते मी. जनतेच्या सेवामुळे मला वाटत होतं, सोबत होते जनता आमच्यासोबत. मला असं वाटत होतं का बा आम्ही निवडून येणार. आता समाजसेवा करतातच, आताही करतात, मी पण करणारच आहे आपल्या नगरासाठी. सर्व प्रभागामधील नागरिकांसाठी आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे मला. तिन्ही दाखवत काय नाही आपण तीन आहे ना या पुढं